पूर्ण नदी सुकली खालपर्यंत आणि समोर आपला तो जुवा बेट पानकुया स्टॉक केलं ना. अरे बऱ्यापैकी काढलं. करप गोळा करताय बघा, अशी करप गोळा करून घेऊन जातात आणि घरी जाऊन उकडतलं ना. तरी बा आपले एवढे गावले. मामा तू का गावलेत ना? खूप गावले, भरपूर गावले. साईज थोडी बारीक दिसतस समजलं ना. गाडी बिडी वाढली, संन्यास घेतलो. संन्यास बिन्यास घ्यायचो ना. संन्यास किती घेतलं? बबली किती काढलं? तर बबलीन बरेच काढले. बबलीमुळेच इलं ह्या खरं म्हणजे. तू सांगलंस ना हे बघ वाटे पण करतं रे बघ. त्याच्या समोर पिशी उघडलं असती, जरा लहान उघड ना. तर हे बघा बरेचसे काढले नाहीत पण लहानच. हे बघ हे हातार घे तुझा हे. हा बघ. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आपल्या खाडीत म्हणजे ह्या साईडला जुवा साईडला बऱ्याच वर्षांनी मुळे पडले आहेत आणि ते मुळे काढू आज मी इलं आहे. श्रेयश आणि येतात मागसून. माका वाटलं ते पुढे येते. श्रेयश काकासोबत येतात तर आम्ही इलं मुळे काढू. बरीच गर्दी आहे साईडला, खाली मुळे असत आणि आतमध्ये लोक काढतात काही लोक. मी आत्ताच गाडी लावलं आहे आणि आता जाऊया. आपले मित्र पण येतात कोळमातून, ते पण आपल्याला जॉईन होतील. तर जाऊया बघूया मुळे केवढे असत, कितीशे मुळे पडल्यात. कारण बरीचशी बोंबाबोंब की मुळे भरपूर पडल्यात, भरपूर गावतात. तर चला जाऊया. बऱ्याच वर्षांनी आपल्या नदीत तिथे मुळे पडल्यात आणि बघूया किती गावतात ते. चला तर समोर ते बघा लोक मुळे काढतात आणि या साईडला जास्त करून दिसतात लोक. त्या साईडला पण असतील तर आपण पण जाऊन बघूया. इकडे चप्पल वगैरे काढून ठेवूया. आपली गाडी इथे पार्क केली आणि इथून खाली जाऊन बघूया. आता तो पण श्रेयश वगैरे येतील ह्या रस्त्याने येतं रे, कारण ते सगळे चलत येतात. मी गाडी घेऊन येईल आहे लवकर. चला. तर खूप वर्षांनी या नदीत पाऊल देत आहे मुळ्यासाठी तरी. तर इथे चप्पल ठेवूया काढून आणि जाऊया. आपल्या पिशवी पण ठेवची लागते रे. तो पण श्रेयश येत. पण इथे बघूया कोण कोण काढतात, आपल्या कोण ओळखीचे असत काय. तर हे बघा इकडे मुळे काढतात, गावतात. साईज काय आहे बघूया. गावात मला चिचार आहे तर चिचार आहे. एकदाच्या खाऊ गावात नुसत्या होऊन दे. केवढे असतात बघूया. मीडियम साईज. तुम्ही खायले? लोकल कांदळगाव म्हणजे हैलेच असं लोकल. तर इकडे काढतात. या साईडला बघूया पक्या किती गावतात. तू किती काढलं? तुझी बातमी वाटेतच लागली माका इलो असतो. पक्या किती गावले दाखव. शेरभर काढलं. हे कोण दाखव बघूया. आहे राही ती. हा दाखव नको. बरोबर. हे बघा ही सगळी पार्टी अंगणे अडसून इल्यात. गावतात ना हे कोणीच आणले नाही. त्याच्या मनात आमका काढू केवढे बघूया. अरे असा नसता कामाक तर कामाकच जाऊचा असता. मुळे घेऊचा नसता. दाखव केवढे गावले तुका. 2 वाया जागात काम केलं माहिती आहे. 2 वाया दोनच गावले. हे आकडे अंगणेवाडी इली, महान इला, सगळा इला आणि तर आम्ही आपले हडीकारी हयच राहलो. मग तरी बघा अंगणवाडी पण उतारली. जत्रेच्या आधी मुळ्याची सोय करून ठेवता. दाखव किती काढलं. वाटे नाव काय म्हणून आतापासून साठवून ठेवलं तर अंगणवाडीच्या जत्रेक वाटतं लागतो. मग दाखव असे वर दाखव. माका कोण नाही मागायचो नाही पाहुणं वाटेत. बरंच काढलं. तुझी बातमी लागली माका वाटेत. इकडून मामाने पण येतात, श्रेयशनी पण येतात. श्रेयशला घेऊन येते आधी, नाही तर कसं धावतो. हो तर मामा पण येलो आपलं. बघ मामा काढ भरपूर काढू गया. कर पद अकडे पुढे आहो. पुढे हे तकडे नाही अकडे आहो. पुढे श्रेयश आणि इले
ह्यो एक लपता रे माहिती काय लाज वाटता की काय अशाने धंदे करताला हा हा तो ह्याच्यातला होतो अमेरिकेतून ना तुका घेतलं इथं बघ मामा काढता की दाखव मुळे दाखव माका तू बाकी मारा तर माका दाखव गावनच नाहीत अशा हातीत घे 10-12 आणि दाखव काढून दाखव पिशेतले घेऊ नको पिशेतले दिसता नाही कोणाक दाखव अरे मस्त अशा हातीत घे तळावर मस्त गावतात मस्त गावतात वाह वाह अरे फटाफट गावतो तू तुका मामा काढता मस्त आहे की आता ह्यो बघा ह्यो इलो आता बघूया काय उजेड घालता तो मी पण काढलं आहे बऱ्यापैकी माझे आता मुळे काढू हे घे तुझ्या कमरेक बांध हां आणि काढ हय समोर ये कमरेक बांधून मग खय दाखव समोर अरे कमरेक बांध हां आपले मित्र येतात कोळमातून ते पण मुळेच काढू केलेत आणि गावलेत माका पण बऱ्यापैकी गावले ते साईज साधारण लहान आहे अशापैकी हां पण गावतात असे फक्त करप भरपूर या साईडला हे बघ लहान मोठे असतात पण ते असत निस्त्याच्या लायकीचे आहेत पुढे बघा हे रिक्षा वगैरे लागले बाईक लागले रिक्षा नेली आहेत आणि बरीच लोक येली आहेत ही समोर चालतात ते कोळमातून येली आहेत आमच्या हडीगावच्या मुळ्याची एवढी प्रचिती आहे की लांब लांबून लोक येतात हे बघा आता ही कोळमासून लोक येली आता माका वाटणार नाही काय शिल्लक ठेवतील हो हे कोळम बिळमपासून लोक हजर झाली आमच्याकडे किती काढलं दाखव हायता काय काढलं काय नाही चल थंय चल पाणी येत चल सुरुवातच एक केलं बघूया केवढं काढलं लहान गावलो बबली किती काढलं तर बबलीन बरेच काढले आणि बबलीमुळेच इलं हा खरं म्हणजे तू सांगलंस ना तू चाळवलं माका मुळ्याक जाऊया मी तुका नाहीच म्हणून सांगलेलं आहे बघलं ना तुझं ऐकलं नाही आमचा बाबू म्हणाक लागलो चला जाऊया म्हणता सगळे जातात आता चल जाऊया तो खिशातच ठेवता काढतो आता मस्तपैकी काढ मी पण 2 हातीने आधी काढतोय आणि मग बाकीचा बघूया काय आता व्हिडिओ नंतर वहिनी किती काढला अजून काही वाढत चढले अगे हे बघ याने मूठ भरल्या नाही हे बघ ही घे पहिले पिशवीत कळा काय तुम्ही इला असते एवढ्या लांबसून इला म्हणजे काय आमच्या खाडीची प्रचिती आहे भो नेलो गावतात ना निस्त्याक होत ना किंवा इकडे कांजळगावची पण इली काकी आणि कितीशे गावल्यामुळे काढतात ना हा गोणी एवढी मोठी आणतात घे हा गावतात म्हणजे गावतात हडियाच्या खाडीत येऊन कोण कमी जाता नाही काय रे बरोबर ना आता आमचं बाबूनी किती काढता तो बघूया तर मामा गावले म्हणता मोठी भरलंय म्हणता बघूया किती गावले ते किती गावले गावतात अरे भरपूर गावतात मुळेच काढतो का चिखल काढतो गावतात असं काय असं कितीचे काढलं बघूया स्टॉक केलं ना अरे बऱ्यापैकी काढलं एक होल बिल नाही ना खोल नाही तर परत तेच काढीत बसतील होय ना हां मग काय नाही तर होल असत ते मस्त खळखळावं बघूया असे वाटतात भारी बघ मग आम्हाला खळखळावल्या तर बघूया आता इथे श्रेयश काढता बघूया किती काढलं मित्रांनी किती काढल्यान काय रे मित्राक काढून नाही दिलं तू किती काढलं बघूया दाखव पहिले काला पायाक लागला म्हणजे काय अरे मुळे खाऊचं आता तसंच लागण घेऊ खाया व्हायचं हातीक पायाक कितीशे काढलं बघूया
अरे दिसणंच नाही मला पिशी आहेत. बाहेर काढून दाखव. हे कितीशे काढले नाही नंतर तुझे वेगळे दाखवायचे आपण. आणि केवढी साईज काढलंस ते दाखव. डुकराक रान काढले नाही हा बघ सगळी. हां एवढं श्रेयसने काढलं ना आणि बऱ्यापैकी असत. म्हणजे श्रेयसचा मित्र येईल बघा शाळेतले कांदळगावसून. काय नाव तुझं आता? दत्ताराम ना? हां तो कांदळगावचं ना तू? ओके. जगू जगू देता लिलाव करूया बघ. पुकारू घे चल. ए पुकारू घे चल. काय झालं तर तुझ्याकडच्याच पिशी उघडता झाला. हे पुकारतो हे बाई पुकार नाही ते का देतं लिलाव देतं जगूक देतं दी मग चांगल्या उलट पोर कधीतरी तुका आशीर्वाद तरी दे. आम्ही लोक विकणारे नाही. तुका दोस्ती खात्यात देता तो घे. आता इलच तर 4 कार्ड हे बघ वाटे पण करतं रे बघ. त्याच्या समोर पिशी उघडलं असती जरा लहान उघड ना. हां असं दानशूर माणूस आहे हा पक्को आमचं माणूस. पक्क्या तुका त्यांनी चढवलं आणि चालायचं झाडावर माणूस माणूस माहीत झालं समजलं ना. वसूल चल नको असू दे फसुलिया. मस्त मस्त. चल जगल्या अरे चल पायच भरलेली वाटा होते रे. ते खाली टाकतास मेल्यानू नाहीतर काय. ते बघ पायाखाली बघ त्याच्या किती टाकल्यान. आणि 4 टाकलं असतंच तरी चालले असते. किती काढलं गावले ना निस्त्या का पुरते झाले ना. ओके होतील निस्त्याक झाला. तू किती काढलं? इतक्या लांबसून 100-200 रुपयाचं पेट्रोल घालून दिलं त्याच्या मनांतरी पिशी पिशी मेल्या कसली आणलं. अरे पण ते वाटत काहीतरी या झाली तर काय करतो रे त्याचा. मग ते बाहेर किती ठेवलं? मी बघ कशी नाचवते. नाचवकच होई पर्याय नाही. पर्याय ना झालं तुझा म्हणजे भागला त्याच्यात. हे काय बघूया किती गावले. ए जगल्या ए काढू बस. तुका किती गावले? हे पिशी लई मोठी आणल्या ना. भरली तर भरली. किती गावले बघूया. हां आणि बरे काढले ना. अरे 2-1 शहर काढले नाही. ह्यानी बघूया किती काढले. हे सगळ्यात पहिल्यापासून असत ना. ह्यांची पिशी आमच्यापेक्षा भराकच होई काय रे. आणि काय माका वाटतं तुम्ही एक वत्ता चिला असं वाटतं. हे ती का भरली पिशी उभी राहिली म्हणजे भरली ती बो. बस असू दे गावांमध्ये भरपूर गावांमध्ये का भरपूर गावांमध्ये भरतली रे. 6 वाजता सर भरतले 6:30 वाजता भरती तली खाली हय सर 8 वाजतले भरती. टेन्शन घेऊन ते बघा किती माणसं आहेत. त्या टोकातागत माणसं असत. आणि इथून अजून येतं तेव्हा या साईडला गाडी लावून खाली उतारतात. तर ते का बघूया किती गावले. नाही आपला असा काय निस्त्याक झाला आता काय गावाकच होय असा काय ना. बऱ्यापैकी साधारण ठीक आहे ना. आता एवढीच नेऊन खाऊची ते याच्यापेक्षा वाडाक देऊचीच नाही आता. लोक बघ येऊ लागली त्या साईडला बघ काय गर्दी झाली. हां पिशीतला पण दडवून ठेव कोई नाही आणि नजर लागायची. त्याच्याकडे बघते आता काय गावता काय. जगू बिग साईज. चला भीती वाटतं रे याच्यासून कर. पण कसे मेले वाहन राबतात काय कळणार नाही. ऐकू लागला वाईट दणको दिल्या. गावता बघू दाखव साईज दाखव माका. ऐकलं साईज दाखव. खाली एक मुळं मीच बघतोय काढून. हो ना
तू बरं पक्या कापलो लॉन लावलंच नाही निस्त्याग करून घेतलं. बघूया काय साईज आहे बघूया. हां बरी आहे रे, मस्त मस्त चांगली साईज आहे. गावतील अजून थोडं वेळ ह्या केलं असतं. फ्रेशने बघूया किती काढलं बघूया. म्हणजे वाढवलंसच ना काय तू तितकेच हो. काढ लवकर, पिशी भरा गोई ती वाहूनच नाहीत ना त्याच्यातले. हां हां तर बबली पाण्यात काढून कंटाळलो वाटतं, आता सुक्यावर गेलो तर ह्या नको आता काय ता खुरप्या ऐकलं ए खुरप्या नको काही आम्हाला खड्डत मारून ठेवलं. भैमुगाचे शेंगे काढत पहिलं. किती काढले गे? बऱ्यापैकी काढल्या. कशाक नको मुळे काढताना दिसा गोळ्या गिरायक येऊ नको. आता ह्यो म्हणजे तू असतच त्यांना माहित बघणार त्यांना. ते बघा हे सुक्यावर काढता, अशी वाळू मागे खेचायची की मुळं असलं तर गावतलो. काय नाही काय हो आईला हे बघ असे हे घे ओके. हात मारीन थंय मुळो काढीन. हा आम्ही जितड आम्ही हात मारला होते जितडो काढतोच आम्ही. हे घे कसते बघ काढलंय मी बघलं. मी भू आहे गो आहे काय भू आहे. अगे गर्दी काय कमी, आम्ही व्हिडिओच्या आधी आमची गर्दी अकडे नदीत शिल्लकच ठेवले नाही. खूप लोकांका माहित आहे पाण्यात धूक गावतो. पाण्यात धूक गावतो चिखल येणार नाही. हे बघा तुझ्या समोरचे काढलंय ते तुकाच दिलंय हा धर. तर मग म्हणशील माझ्या समोर येऊन बसलंस आणि काढलंस. बरोबर की नाही? तुझ्या समोरच्या तुकाच दिलंय हे घे. आता तुझ्या बाजूक बसते, आता माझ्या गावाक लागले मग मनाक नको माझ्या समोरचे काढून दिले. हे बघ जत्राच फुलता. हे बघ किती माणसं येतच बघ ती. छे होऊचच नाही देणारच नाही म्हणजे तुम्ही सगळे कोळमासून येतात ना म्हणून सर होता. काय गो किती काढलं माणसा घरात त्याच्या मनानंतर गाव होय. हा विचार कर. अरे आई आमच्या नंतर येऊन आमच्यापेक्षा काढलं तू. हे का घरात एवढं कोणाकच नाही गावले होते. इनाक नेऊन नाही गावले होत. भारी सोनारीन बघूया किती काढले. पेशीच्या मनान काढू भया. हे किती काढला ह्याच्यात काढलं काय? हो मस्त काढलं मस्त एक नंबर. तू किती काढलं? हे नक्की तू काढलं काय त्यांनी काढलं? सृष्टीक सांगायचं चालतं नाही म्हणाक लागला. तर हे बघा बरेचसे काढले नाही आहेत पण लहानच. हे बघ तू किती काढलं पहिले दाखव. मी ठेवलंय सगळं पिशेत होत तसं का ना आता बाहेरच्यांका किती गावले ते कळाक होय ना. बरोबर काय रे कसं कोणाचा नारळ या मोठा तो कळाक होय. आमच्या हडी असून मुळे नेलं असं म्हणा मेलन कधीतरी म्हणा तुमच्या बाबा हडी असून मुळे नेऊन खालं वा. भरपूर नेले. हा भरपूर हा पोता भरून नेऊन खालं असं एकदा तरी म्हणा. वाटलं सगळ्यांका. हा मग लय बारीक आहे. हो मला नाही मामा निस्त्याक होता ना भाजी होत ती आणि भाजी होत ती. कडतोय आणि मग हा निस्त्याकने भाजी होत ती मस्त पैकी. जसं खाता नाही. ए हातार घे तुझा ए हा बघ पूर्ण नदी सुकली खालपर्यंत आणि समोर आपला तो जुवा बेट पानखोल जुवा बेट. एका कराप लागला आहे बघा. एका करपा असत भरपूर आणि हात फाटतच. आता ह्यो एक खेळता काय तो बघते मुळे काढता काय खेळता तो नाहीतर काय.
एकदा बघूया किती काढलं दाखव माका पहिले त्यांनीच तो बोकळा केलोस हां किती काढलं पिशी मेला फाडलं वाटतं थांब थांब तोपर्यंत ह्या पिशवीत ठेव मित्र खंय गेलो तुझो हो बो ह्यो खेळतात हा म्हाका वाटतं झोपान काढतं की का हां काय रे झोपान काढतं बाबू बाबू ती पिशवी घेऊन ये धुऊया हां धुऊया पिशवी घेऊन ये ते त्या पिशवीत वर जाऊ झाला घरी आता चल घेऊन ये ते हे बघा पूर्ण नदी सुकान गेली आहे बघ या साईडला इकडे पण लोक असत सगळी आणि बाहेर बाहेरसून इथे आंगणेवाडी कांदळगाव वांगणी आणि कोळम आणि बहुतेक आमच्या हडीयतली पण असत त्या साईडने होडी पण घेऊन येतात काकी गावले ना काय गे गावले ना हां बस गावा होय आणि समोर आपला जुवा बेट पनखोल जुवा इकडे जाऊसाठी फक्त होडीचाच उपयोग होता बाकी तुम्ही जाऊ शकत नाही होडीशिवाय पर्याय नाही गाडी जात नाही पूर्ण नदी सुकली व या साईडला होडी बिडी घेऊन येल्यात बाहेर होडी लावल्याने आणि इथे काय इथपर्यंत नदी सुकतली या अजून बराच वेळ पाणी सुकताला 6-6:30 वाजेपर्यंत सुकताला पाणी भरली पिशी भरली ना झाले 2-3 माणसांचा झाला ना 2-3 म्हणजे 2-3 कुटुंबांचा काही एकट्याकच खाताला होय ना तर हे बघा आमका एवढे गावलेत मुळे बाबू वरती दाखवते काढून किती गावले ते वरती घ्या अशा हातीत दाखव किती गावले टाकून का बाहेर मेले मेहनत केलं ना आपण मस्त मस्त गावले मस्त अजून बरीच लोक काढतात तरी बा आपले एवढे गावले मामा तू का गावलेत ना खूप आवडले भरपूर गावले तेव्हा साईज थोडी बारीक अरे का पण ठीक आहे खाऊसाठी ठीक आहे चला जाऊया ना आता घरी चला ओके ते तुका किती गावते होय काय नक्की ते ते सांगतो तू दिलंच नाही म्हणून तू सांगतात नाही दिलं मग कोणाकडे दिलं तू हा? काय रे ती सांगतात आमच्याकडे नाही दिलं ते सांगतात माझ्याकडे नाही दिले हा मग तो सांगता मी भरपूर काढलंय म्हणता नेऊन नेऊन त्यांच्याकडे देतोय मग तरी बघा अजून लोक येतात भरपूर लोक येतात जत्राच फुलली आहे भाऊ जत्रा अंगणवाडीच्या जत्रेपेक्षा होय गर्दी झाली मग मुळे काढू घेतो खायच्या मित्राक फोन करी होता रे जुयावरचं मित्र तुका येणार ना समजलं किती काढला दाखवा पिशवी भर बघूया बरेच काढलाच गो हां काय निस्त्याक झाला निस्त्याक झाला मग बस झाले काय नाही काढा काढा गावतले अजून चला आम्ही पिशवी धुऊया आणि जाऊया तर आम्ही ना जरा धुवून घेतो नदी बघा पूर्ण अशी सुकली आहे पूर्ण त्या टोकापासून तर या टोकापर्यंत आणि एवढी गर्दी आहे ना मुळे काढू कितीतरी लोक येले तेव्हा आणि अजून लोक तिकडून येतात चलत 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 खाली येतात ते बघा तर त्या साईडला करप असा भरपूर त्यामुळे जरा सांभाळून काढूचे लागतात हात फाटतात असे तुझ्या हाती कवा लागला ना काय कवा लागला तू अंग धो पुढे जा पाणी येत जा त्या होडीकडे जा आधी श्रेयस ना रंगलो आहे बघ आणि त्या कवाच धुवून घेऊन जाते लय पण भिजा नको हां थंड पोरगी मजा करतात तेव्हा खेळतात आता काय ह्या साईडला करप नाही तेवढी वरच्या साईडला करप भरपूर पडली किती गावले कुत्त असतो किती
40 काढले नाले मगाचपासून कुदतं नी माझं अधिक काढायचे ना 40 पुरतले कोणाक एकटो तू खातलस खूप झाले. आणि बाकीच्यांका नको आजो आजी त्यांका बघू झाला नमूक किती काढलं हां तर मित्रांनो आपलं व्हिडिओ बघून जर कोण मुळ्या केलात आणि इथपर्यंत पाणी असलाच तर सांभाळून यावा कारण हे बघा इथे बरीच करप पडली आहे बघ या साईडला त्यामुळे करप लागायची शक्यता जास्त असतली त्यामुळे खूप सांभाळून चला नाहीतर पाय बी फाटून घेशाल आणि शक्यतो ह्या जागेत काढू नका मुळे जरा खाली जाऊन काढा त्या साईडला आणि ह्या जागेत सगळं करपत असा बघ त्यामुळे हात किंवा पाय फाटण्याची शक्यता खूप आहे कारण आता श्रेयसला पण लागलं मगाशी येताना पाणी जास्त होतं त्यामुळे ते काय ती सवय नाही आणि त्याका थोडीशी लागली करप हातिकावं लागली आहे त्याच्या पण एक हौस असताना म्हणून त्याका घेऊन येईल करप गोळा करताय बघा अशी करप गोळा करून घेऊन जातली आणि घरी जाऊन उकडतलं ना आम्ही पण तसं आम्ही उकडतो आधी मग ती थोडीशी उघाडतो नाही उकडायची टोपात घेऊन काय मग ना उघाडतली थोडी आणि मग वायच फोडायची मी हयलो साळकरवाडीचो हो जाव्या मेल्या मुळे काढू काय बसान तरी काय काढलं असं शेरभर काढलं असतं तर तितके जमले ना जाव आहेच मदत कर एक हळूहळू येता सावकाशी आहेत नाही तर परत फाडून घेशील तेव्हा नदी बघा किती सुकली एकदम पूर्ण खालीपर्यंत समोर बंडा बेट आणि आपला पानखोल जुवा बेट 57 सुर्वे यांचे आगमन झाले सगळ्यात लेट अरे अंगण्यावरची लोक येऊन गेली आणि तू आता येईलस किती लांब ठेवलं बघा श्रेयसने हय ठेवायचा एवढ्या जवळ तर चप्पल तकडे ठेवून येलो लांब आणि इथून चौकाशी आहे नाहीतर हय पण करपास होतं हय वाईट पाय धुवू नाही तर तसलेच गाडी एक पाय चिकल लावतलंस माझ्यामुळे येतं काय चालत येतं हां झालं आता प्लॅनिंग बदलला चला तर मित्रांनो आम्ही निघालो आता घरी आणि घरी जाऊन दाखवतोय तुमका किती मुळे भेटले ते आणि इथे ओतून दाखवले तर परत भरूचो त्रास त्यामुळे आता घरी जाऊन बघूया आपल्या किती मुळे भेटलेत अजून लोक भरपूर असत काढतात मुळे तर आम्ही आता निघतो तर मित्रांनो मुळ्यासून मुळे काढून भूक लागली आणि आम्ही आता घेतो इथे आपला हॉटेल अनिरुद्ध बापू आणि त्यांच्याकडे घेतो वडापाव आणि तो वडापाव यांच्या इकडे मस्त भेटता भजी पण चांगली असतात एकदम त्यामुळे आणि इकडे यांचं हॉल पण असा अनिरुद्ध बापू मंगल कार्यालय इकडे लग्न लागतात तुम्ही कॉल करू शकता तर इथे नंबर दिलेलो आहे बघा त्या नंबरवर कॉल करून तुम्ही हॉल बुक करू शकता लग्न वाढदिवस वगैरे काय असतात तर बाकी काही कार्यक्रम असले तरी बुक करू शकतास आणि इकडे त्यांचा वडापावचा स्टॉल आहे गरमागरम वडापाव मालक इकडे या जरा अरे इलू किती होयो वडापाव काढतो का तू आपल्या हॉल मालक होय हॉलचे मालक विलास हडकर आम्ही एका इलू म्हणतो ILU आता त्याचा अर्थ काय समजायचं तर समजा तर आपल्याकडे काय हां ते जाऊन देत त्या दिसता आपल्याकडे काय म्हणजे लग्न वगैरे लागतात ओके सगळ्यांना तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवा कॉन्टॅक्ट नंबर अरे काय रे तुझ्या नंबर 87 79 84 59 25 21 28 ओके नक्की आणि यांच्याकडे खास आचार्य आहे कसली ती गोल भजी स्पेशालिटी आहे इलूची बरोबर ना तर माका कधी बनवून देतो काय माहीत मग मी खाऊ घेते तेव्हा याची गोल भजी अवेलेबल नसता उद्या तयार देतात ना आम्ही गोल भजीचं एक वेगळं व्हिडिओ करूया कशी बनवतात ती रेसिपी सांगतलं ना माका स्पेशल सांगतले ओके मग काय नाही व्हिडिओच सांगा पाहिजे माका तर घेतलं वडापाव घेतलं आता त्यांना पैसे दे बरोबर दिसतंस समजलं ना लाडी बिडी वाढली संन्यास घेतलो संन्यास बिन्यास घ्यायचं नाही संन्यास किती घेतलं
तर मित्रांनो नक्की जर तुमचं म्हणजे लग्न समारंभ वगैरे काय असत तर या हॉलला भेट द्यावा नक्की. एकदम कमी किमतीत तुमका बजेट नसत तर नक्की हय यावा. तुमका सगळी चांगली सर्विस भेटतली आणि बजेट पण मनासारख्या गावतात. बरोबर ना काय मालक? बरोबर ना. आणि हे स्वतः मालक सुनील हडकर या हॉलचे. ओके जाऊया चला. आता आम्ही मुळे खाऊचे मुलो आणि आम्ही एवढे मुळे आणलो. चिचारे बारके घेऊन येला तुझं का आणलं होते बघ. असं असतं बघा तिकट गावला ना का चिचारे वाटतात. मुळे आम्ही आणलं आज. एकच मोठं मुळं माकाच गावलो होतो. तर मित्रांनो आम्ही इलो आता घरी आणि आमका तसे बऱ्यापैकी गावले. कारण आम्ही मजा म्हणूनच मुळे काढलं. असे खाऊ होयच म्हणून काढलेलं नाही, टाइमपास म्हणून गेलेलं आहे मी. एक व्हिडिओ पण होईल आणि म्हटलं बघूया किती लोक येतात. तर बऱ्यापैकी लोक येतात. अशी जत्राच खुलली आहे नदीत एकदम ना बाबू. ह्यानी करपा लावून घेतल्या ना 2-3 पायात. तर आता बघतंय मग काय लागले त्याच्यात. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.